वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। नमस्कार। आज मी तुम्हाला मार्केट सारखी केशर श्रीखंड कसे बनवायचे ते सांगणार आहे। इथे मी घरी लावलेलं अर्धा किलो दही घेतले आहे। तुम्ही विकतचे दही वापरले तरी चालेल। एका भांड्यात सुती कापड ठेवून दही त्यावर टाकावे। आता एका चाळणीवर हे दही 3 ते 4 तास नितळत ठेवावे। यामुळे पाण्याचा अंश निघून जाईल। तुम्ही बघू शकता चक्का तयार झालेला आहे। आता हा चक्का बीटर किंवा चमच्याच्या साहाय्याने 4 ते 5 मिनिटे फेटून घेऊया। आता त्यात अर्धा कप पिठी साखर आणि अर्धा टीस्पून विलायची पूड मिक्स करूया। ते मी 2 चमचे दुधात 10 ते 12 केसरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या। आता त्या मिक्स करूया। श्रीखंड तयार झालेला आहे। थंड करून एका बाउल मध्ये सर्व करावे। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। पिस्ता आणि केशरने गार्निश करावे। या गुढी पाडव्याला नक्की हे केशर श्रीखंड करून बघा। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।